गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आता 11 वाजून गेलेत, उशीर झाला ऑफिसला जायला. चला सुरू करूया. आज डिस्कवरी घेऊन जायचं आहे. बघूया आज जरा वेळ मिळाला. पहिला हे लावूया. तर काय म्हणत होतो, तर बघू आज वेळ मिळाला तर ते सेन्सरचं काम करायचं आहे म्हणून डिस्कवरी घेऊन निघालो. चलो सुरू करूया आजचा दिवस. मोबाईल स्टँड घेतलेला आहे. काल आलंय, फ्लिपकार्टवरून मागवलेलं होतं. काल संध्याकाळी आलेलं आहे. तर ते मोबाईल स्टँड काल संध्याकाळी आले, ते अजून काढलेलं नाही आहे. तर वेळ नाही तर लावून दाखवलं असतं. कारमध्ये मोबाईल आता हे असं बोलतोय त्यापेक्षा समोर ग्लासवर अडकवला, हँग केला हे बरं पडेल. तर कालचा ब्लॉग आत्ता अपलोड केलेला आहे. काहीतरी 9 मिनिटाचा काहीतरी आहे. 9 मिनिटाचा झालाय. तर बघून सांगा कसा वाटला. काठी घेऊन निघाला आहे. चुकून गाडीला वगैरे लागली कितीला पडायचं ते निघाले संकट. तर आता 11:30 वाजलेत. ऑफिसवर पोहोचलेलो आहे. गाडी पार्क केली. चला. तर आता 2:30 वाजलेत आणि मी आता लंचसाठी घरी निघालोय. आज भरपूर काम होतं ऑफिसमध्ये, त्यामुळे काही शूट करता आलेलं नाहीये. तर चला घरी जाऊया. गुढीपाडवा आहे, त्यामुळे रोडवर सगळीकडं साखरेच्या माळा आहेत. आणि हे शिंगोशी मार्केट आहे कोल्हापुरातलं. इथं सगळी फुलं मिळतात. गर्दी भरपूर आहे इथं. आपल्या चॅनलवर पहिलं अनबॉक्सिंग व्हायला लागलेलं आहे. हे आहे मोबाईल स्टँड आहे गाडीतला. बरं फ्लिपकार्टवरून मागितलेला एक. बघूया म्हटलं कशी क्वालिटी आहे. तर ह्या आहे एमकेट कंपनीचा डिजिटल राईफ रेडिफाईन. तर हा अनबॉक्सिंग करूया आपण. ते लोकल मार्केटला मिळतात, त्याला इथं जॉईंट असते. खरं काय होतंय, इथं समोर आरशावर लावला ग्लासवर की मोबाईलच्या वजनाने या जॉईंटमधून तो तुटतोय. माझे मागचे दोन्ही याच्यामुळे असे खराब झाले. म्हटलं हा मला चांगला वाटला म्हणून मागवलाय. तर बघू, लावून बघूया आपण पहिल्यांदा काय काय आहे याच्यात. बघू. मोबाईल स्टँड हे ते ग्लासवर लावायचं स्टँड आहे हा पहिला. हा बघा, याला इथं जॉईंट नाही आहे, डायरेक्ट आहे. फक्त ह्याच्यावर तो स्टँड बसवायचा. आपण बसवूया लगेच आपण.
हे असं रेडी झालेलं आहे. आता ह्याच्यावरचा हा हे काढून ह्याच्या खाली जेल आहे, जेल. आणि बघा हे असं जेल आहे, हे आपल्या ग्लासवर इथं चिकटवायचं. तिने बसते आणि तुम्हाला पाहिजे तसा याला ऍडजस्ट करून ओके. त्याला अडकून बघूया. हे मला घेतलं की मला पण बोलायला असं अडकून ब्लॉगिंग करायला चांगलं आहे, सेफ आहे. हातात पण धरायची गरज नाही, काय नाही. असं अडकून तुमच्याशी बोलायला पण ब्लॉगिंग करायला एक नंबर. तर हे मला फ्लिपकार्टवर पडलं 570 रुपयाला. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, कोणाला घ्यायचं असेल तर. आता तरी क्वालिटी चांगली वाटते, बघू वापरून रिव्ह्यू मी सांगेनच थोड्या दिवसात. हा आहे एमकिट कंपनीचा आहे. क्वालिटी तरी चांगली आहे. कधी तर पडणार आहे तू खाली. बस खाली, वर नाही जायचं. तर 6:15 वाजलेत आणि मी परत निघालो ऑफिसवर. तर चला सुरू करूया. तर आत्ता तुम्ही जी क्लिप बघितली तिथे का मगाशी जे मोबाईल स्टँड आपण अनबॉक्स केलेला त्या मोबाईल स्टँड वरती लावलेला होता तो मोबाईल. तर ती क्लिप कशी वाटली नक्की सांगा. तर आत्ता 5:45 वाजलेत आणि ऑफिसवर पोहोचलोय आपण. तर चला ऑफिस झाल्यावर भेटू मग. गाडी आणायला निघालोय आम्ही, ॲक्सेस पेंटला दिलेली. चलो तर आत्ता 8 वाजता ऑफिसमधनं मी बाहेर पडतोय. ही गाडी आपली पार्क आहे इथं. सागर येणार आहे घरी, तर घरी जाऊन सागरशी भेटूया. चला.
परत शिंगोशी मार्केट जवळ आलोय. ट्रॅफिक जाम झाले इथं. 2 दिवस इथं फुल ट्रॅफिक जाम असणार आहे. तर सागर भाऊ इथंच आलेत आम्हाला भेटायला आज. सागर भाऊ साक्षात. काय भावा या लागले हे घेतलं. आले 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 बाबा. एवढा वेळ वेरी भावाचा 5 मिनिटापूर्वी फोन आलाय. 2 मिनिटात कोणते एवढा वेळ कुठं काय मोबाईलचं स्टँड गाडीतलं घेतलेलं. ह्याला पण घ्यायचं होतं म्हणले चांगलं आहे मागितलं. तर आता 8:45 वाजलेत. सगळे मित्र आलेत. प्रतीकचं परवा लग्न झालं त्याला गिफ्ट द्यायचे त्यामुळे सगळेजण आलेले आहेत. आता प्रतीककडे निघालोय आम्ही. चला. होय बनियनवर होय. चला गिफ्ट द्या भावाला. मी फोटो काढतो. घ्या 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 मोठ्याच्या मोठं. चला ये लवकर. ओके काढलं की मग हे फोडताना बोलू आम्हाला.